सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। दोडामार्ग तालुक्यातील आडाळी MIDC मध्ये मोठ्या प्रमाणात मायनिंग सदृश्य माती चोरी होत असल्याचं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर शिंदे शिवसेना शिष्टमंडळानं घटनास्थळी धडक देत पाहणी केली। यावेळी उद्योग मंत्री उदय सामंत यांना याबाबत कल्पना दिली असता अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची कल्पना दिली नव्हती। त्यामुळे त्या शनिवारी दोडामार्गच्या शिवसेना शिष्टमंडळाला रत्नागिरीत बैठकीसाठी बोलावलं आहे। आडाळीत भेट देऊन इथला अहवाल त्यांनी मागितला आहे। तसंच या अवैध तस्करीशी शिंदे शिवसेनेचा काही संबंध नाही, उलट या बेकायदेशीर सर्व गोष्टी सत्तेचा वापर करून आम्ही हाणून पाडू, अशी माहिती शिवसेना दोडामार्ग तालुका प्रमुख व उपसभापती गणेश प्रसाद गौस यांनी दिली आहे। आडाळी MIDC मध्ये आज शिवसेना दोडामार्ग तालुक्याचे शिष्टमंडळ प्रत्यक्ष आडाळी MIDC मध्ये आलेलं आहे आणि या ठिकाणी गेल्या 8-10 दिवसामध्ये वेगवेगळ्या पेपरला ज्या बातम्या आल्यात, न्यूज चॅनलला बातम्या आल्यात, त्याप्रमाणे या भागामध्ये जे मायनिंग सदृश्य माती आहे ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नेलेली आहे आणि हे नेत असताना कोणतीही शासकीय यंत्रणेचा या ठिकाणी वचक राहिला नाही। तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी केली। आज या प्रत्यक्ष प्लॉटवर आहोत। या प्लॉटवर संपूर्ण आपण पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात इथली माती मायनिंग सदृश्य माती या ठिकाणी नेलेली आहे। त्याचप्रमाणे अनेक आणखी 2-3 ठिकाणी आम्ही जाऊन आलो तर त्या ठिकाणी सुद्धा नेलेली आहे। महसूल डिपार्टमेंटला आमची एक अशी विचारणा आहे की एवढं सगळं होत असताना, ही वाहतूक असताना तुम्ही झोपी गेला आहात का? आज सकाळीच या संदर्भात या राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत यांच्याशी आमचं बोलणं झालं। त्यांना ह्या वस्तुस्थिती सगळी आम्ही या ठिकाणी सांगितली की आडाळी MIDC मध्ये या ठिकाणी उद्योग व्यवसायाच्या नावाखाली या ठिकाणी अवैध धंदे चाललेले आहेत आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये या सर्व प्रशासनाची या ठिकाणी बदनामी होते। त्यांनी असं सांगितलं की आपण या ठिकाणी विशेष लक्ष घालणार आहोत आणि त्यासाठी त्यांनी शनिवारी आम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे। आम्हाला रत्नागिरीला बोलवलेलं आहे की दोडामार्गचे शिष्टमंडळ तुम्ही रत्नागिरीला या आणि त्याआधी ह्या परिस्थितीचा प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहणी करून याचा अहवाल आम्ही या ठिकाणी मंत्री महोदयांना सादर करणार। कारण त्यांनी सांगितलं की अधिकारी वर्गाने या संदर्भातली आपल्याला कोणतीही कल्पना दिली नाही, कुठे लेवलिंग आहे की कुठे काय होतं आहे। तर या ठिकाणी प्रत्यक्ष या ठिकाणचे जे व्हिडिओ आहेत, या ठिकाणचे जे फोटो आहेत हे आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदयांना दाखवणार आहोत आणि त्यांना वस्तुस्थिती सांगणार आहोत आणि यावर योग्य ती तुमच्या डिपार्टमेंटमार्फत कारवाई करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत। त्याचप्रमाणे तहसीलदार महसूल डिपार्टमेंट आहे त्यांनासुद्धा आम्ही आज या ठिकाणी भेटणार आहोत आणि भेटून त्यांनासुद्धा या ठिकाणी या कल्पना देऊ तुम्ही काय कारवाई केली आणि कोणत्या उपाययोजना केलात या संदर्भात सुद्धा त्यांना विचारणा आम्ही करणार आहोत। गेल्या 3-4 दिवसामध्ये सतत ज्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये असं होतं की सत्ताधारी पक्षाची माणसं यामध्ये इन्क्लूड आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं होत आहे अशा ज्या बातम्या येत आहेत त्या बातम्या अनुसरून मी सांगू इच्छितो की आम्ही शिंदे गट म्हणून या ठिकाणी सत्तेमध्ये सामील आहोत, परंतु या सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारे याच्यात आमचा भाग नाही आहे, आमच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याचा याच्यामध्ये भाग नाही आहे आणि या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी अनलिगल आहेत त्या हाणून पाडण्यासाठी सत्तेचा वापर करून हे सगळं बंद करणार आहोत।